हॅलो फ्रेंड्स, हिलिंग पॉवर टिप्समध्ये तुमचे स्वागत आहे. फ्रेंड्स, हिलिंग पॉवर चॅनलमध्ये आज मी तुम्हाला जर सर्दीमुळे नाक तुमचे बंद झाले असेल, श्वास घ्यायला त्रास होत असेल, तर फ्रेंड्स आपल्या दोन्ही बोटाने आपल्या दोन्ही नाकपुडीच्या साईडला दाबायचे आहे आणि सोडायचे आहे, दाबायचे आहे आणि सोडायचे आहे. हे तुम्हाला 5 ते 6 वेळेस करायचे आहे. तुमचे बंद झालेले नाक मोकळे होणार. तुम्हाला श्वास घ्यायला जर त्रास होत असेल तर तो होणार नाही आणि तुम्हाला मोकळा श्वास घेता येईल. फ्रेंड्स, हे तुम्ही करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. बाय. धन्यवाद.